हॅलो साहेब प्रणाम. हा नमस्कार. नमस्कार नमस्कार जय साहेब. महाराष्ट्र. बोला. जय महाराष्ट्र. काय नाही साहेब, काल आपला एक हिंदुत्वाच्या संदर्भात व्हिडिओ टाकला होता. हो मी पाहिला. धन्यवाद साहेब, धन्यवाद. हो, खूप छान. धन्यवाद. आपल्यासारख्या लोकांनीच लोकांना समजवलं पाहिजे की आम्ही काय करतोय ते. नक्कीच नक्कीच साहेब. आता तरुण पिढी जी आहे ना वारकरी संप्रदायातली, जी. ती खूप चांगल्या प्रकारे काम करते आपल्या धर्माच्या संदर्भानं. हो हो हो. आणि तुमचे आशीर्वाद जर असले तर अजून ते सोयीस्कर होईल. नाही, आपले जरूर. समीर भाऊ तिगडे त्यांचा सगळा ग्रुप आता आलाय, आम्ही बसलोय. बरं. साहेब आमची महाराज मुंबईमध्ये आलात की भेटा. आलत नाही साहेब, तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही 8-10 लोक उत्सुक आहे. तर तुम्ही जेव्हा वेळ द्याल तेव्हा आम्ही येतो. ठीक आहे. मग मी आता एक तासाभरात तुम्हाला कळवतो कधी. होय साहेब, होय होय, आम्हाला भेटायचंय तुम्हाला. होय नक्की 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 नक्की. ओके साहेब, साहेब धन्यवाद. आशीर्वाद राहू दे. रामकृष्ण हरी. हो हो. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.